कितीला आणला हो हा कोळसा? किती रुपयाला? हा 40 रुपयाचा कोळसा आहे आणि हे घर 40 लाखाचं आहे. बघूया काय जळते. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? अर्थात चांगलेच असणार, कारण आज आहे संडे. तर तुम्हाला एक वस्तू दाखवायची आहे. काल आम्ही मॉलमध्ये गेलेलो मिस्टर डायमध्ये, तर तिथे मला एक खूप छान अशी वस्तू भेटलेली आहे. तिची किंमत आहे MRP 750, पण ही मला 350ला भेटलेली आहे. तर ही कशी आहे, काय आहे, तर हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. तर मी ही पहिल्यांदाच ओपन करते, तर बघूया आपण ही वस्तू कशी आहे. तर ह्या वस्तूचं नाव आहे बार्बिक्यू. ठीक आहे, चला आता आपण ओपन करूया. थोडी हेल्प हो ना. कसं ऍडजस्ट करायचं, बनवायची कशी मशीन, बघू आता कशी बनते. छान आहे. तर ही आमची बार्बिक्यू बनलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आम्ही कोळसा टाकतो गरम गरम, आणि मग पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवतो. हा 40 रुपयाचा कोळसा आहे आणि हे घर 40 लाखाचं आहे. बघूया काय जळते. आम्ही जेव्हा हा कोळसा जाळत होतो तेव्हाच चिकन मुरत ठेवलं होतं मसाल्यामध्ये. तर आता हे चिकन हे चांगलं मुरलेलं आहे. आम्ही आता ते
ठेवले. तर मित्रांनो, ही झाली आमची बार्बिक्यू चिकन. खूप टेस्टी आणि खूप छान झालेली आहे. तर तुम्ही पण एकदा ट्राय करा. पण एक महत्त्वाची टीप, हे घरात केल्याने खूप धूर होतो आणि पसाराही खूप होतो आणि डोक्याला ताप होतो मेन म्हणजे. तर तुमच्याकडे गॅलरी, ओपन टेरेस असेल तर तुमच्यासाठी ही मशीन खूप खूप चांगली आहे. तर तुम्ही एकदा ही ट्राय करून बघा.